In basic concepts in organic chemistry, we will discuss part 4 now, which is again of reaction intermediates. In reaction intermediates, as we know, there are carbocation, carbanion, free radical, introduction structure and stability for these intermediates, then carbene, nitrine and benzene, only introduction. Today we are going to discuss carbon free radical. First of all, we see its introduction part, or what is mean by carbon free radical. Carbon free radical we will discuss now. A free radical is an atom or a group of atoms with an odd number of electrons. Kutlahi free radical manje ek atom kiwa ek group of atom jyachyamadhye odd electron ahe kiwa ek single electron ahe. एखाद्या ॲटमवर जर एकच इलेक्ट्रॉन असेल तर त्या ॲटमला म्हणायचं फ्री रॅडिकल. किंवा ॲटम ग्रुप ऑफ ॲटम्स आहेत परंतु एकच इलेक्ट्रॉन आहे तशा ग्रुपला सुद्धा आपण म्हणायचं कार्बन फ्री रॅडिकल. अँड ऑर्गॅनिक फ्री रॅडिकल इज अ फ्री रॅडिकल फॉर्म ऑफ कार्बन विथ थ्री बॉन्ड्स अँड अ सिंगल अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. सी आर दिस इज कार्बन फ्री रॅडिकल. कार्बोकेटायन कार्बन पॉझिटिव्ह, कार्बॅनियॉन कार्बन निगेटिव्ह, कार्बन फ्री रॅडिकल कार्बन विथ सिंगल इलेक्ट्रॉन, न्यूट्रल, इट इज न्यूट्रल, नॉट पॉझिटिव्ह नॉट निगेटिव्ह, इट इज न्यूट्रल. देअरफॉर वी कॅन डिफाईन हिअर कार्बन फ्री रॅडिकल ॲज अन ऑर्गॅनिक फ्री रॅडिकल इज अ फ्री रॅडिकल फॉर्म ऑफ कार्बन विथ थ्री बॉन्ड्स अँड अ सिंगल अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. They are formed by homolytic bond fission. Carbocation and carbanion were prepared from heterolytic bond fission, whereas carbon free radical is formed by homolytic bond fission. For example, see here some examples of carbon free radical. This is methyl radical. This is ethyl radical CH3CH2 with single electron. Then we'll see their structure. These are two structures of carbon free radical. Carbon is sp2 hybridized with one electron in the p orbital, stabilized by alkyl substituents. Order of stability is tertiary, secondary, primary to methyl free radical. See here, this is the structure of carbon free radical. This structure of carbon free radical is 99% similar to carbocation. Ha carbon free radical cha structure carbocation shi 99% milta julta aahe. Fakt farak evdach aahe ki carbon free radical cha unhybridized orbital madhe ek electron aahe je ki carbocation madhe te व्हॅकंट आहे, परंतु त्याचं स्ट्रक्चर जे आहे ते sp2 हायब्रिड कार्बन 120 डिग्री आणि प्लेनार स्ट्रक्चर. इन कार्बन फ्री रॅडिकल द हायब्रिडायझेशन ऑफ कार्बन विल बी sp2. इट्स शेप इज ट्रायगोनल प्लेनार अँड बॉन्ड अँगल इज 120 डिग्री इज द बॉन्ड अँगल. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ कार्बन फ्री रॅडिकल. These are structures shown here of carbon free radical. There is a p orbital which has a single electron. The carbon has 7 electrons in its valence shell. Carbocation cha valence shell madhe 6 electron hote, carbanion cha 8 hote ani carbon free radical cha 7 ahet. Due to this, it is an electron deficient species, also known as an electrophile. कार्बन फ्री रॅडिकलच्या कार्बनच्या शेवटच्या व्हॅलेन्स शेलमध्ये, शेवटच्या ऑर्बिटलमध्ये 7 इलेक्ट्रॉन्स आहेत, म्हणजे हा इलेक्ट्रॉन डिफिशियंट आहे. म्हणून कार्बन फ्री रॅडिकल हा इलेक्ट्रोफाईल म्हणून सुद्धा काम करतो. नाउ वी सी स्टेबिलिटी. अगेन मिथिल रॅडिकल इज लीस्ट स्टेबल, प्रायमरी रॅडिकल, देन सेकंडरी अँड देन टर्शरी. Tertiary radicals are highly stable, whereas methyl radicals are least stable.
like carbocations, a tertiary free radical is more stable than a secondary, which is in turn is more stable than a primary. Free radicals are also stabilized by resonance. Carbocations सारखीच ह्यांची स्टेबिलिटी आहे. कार्बोकॅटायन मध्ये सुद्धा मिथिल कार्बोकॅटायन हा सगळ्यात कमी स्टेबल, तर टर्शरी कार्बोकॅटायन ही हायली स्टेबल. तसंच मिथिल रेडिकल हे लिस्ट स्टेबल आणि टर्शरी रेडिकल्स जे आहेत ते मोस्ट स्टेबल आहे. दिस ऑर्डर कॅन बी शोन लाईक दिस अगेन, मिथिल प्रायमरी सेकंडरी अँड टर्शरी, विच कॅन बी अगेन शोन लाईक दिस. वेगवेगळ्या पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी दाखवलेलं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर टर्शरी हे हायली स्टेबल आहेत आणि मिथिल फ्री रॅडिकल्स हे लिस्ट स्टेबल आहेत. सगळ्यात कमी स्टेबल आहेत ते मिथिल फ्री रॅडिकल्स. नाउ हियर वी विल डिस्कस कार्बिन. वन मोर रिएक्शन इंटरमीडिएट, दॅट इज कार्बिन. कार्बिन इज नाउ फोर्थ रिएक्शन इंटरमीडिएट एज पर आवर सिलेबस इज कंसर्न. ए कार्बिन इज अ न्यूट्रल डायव्हॅलेंट कार्बन स्पेसिस कंटेनिंग टू इलेक्ट्रॉन्स दॅट आर नॉट शेअर्ड विथ अदर ॲटम्स. कार्बिन जो आहे, ए कार्बिन इज ए न्यूट्रल. कार्बिनवर कुठलाही चार्ज नाही. इट इज ए डायव्हॅलेंट कार्बन स्पेसिस. हा डायव्हॅलेंट आहे. कार्बिन इज डायव्हॅलेंट अँड इट कंटेन्स टू इलेक्ट्रॉन्स. हा डायव्हॅलेंट आहे प्लस टू इलेक्ट्रॉन्स याच्यामध्ये आहे. Here, this is the structure of carbene. Two bonds and two electrons. These are two bonds and these are two electrons. Divalent म्हणजे दोन व्हॅलेन्सीज किंवा दोन बॉन्ड्स आहेत आणि टू इलेक्ट्रॉन्स दे आर प्रेझेंट हिअर. दॅट मीन्स हिअर कार्बिन इज ए न्यूट्रल डायव्हॅलेंट कार्बन स्पेसिस कंटेनिंग टू इलेक्ट्रॉन्स दॅट आर नॉट शेअर्ड विथ अदर ॲटम्स. अगेन कार्बन ॲटम हॅज सिक्स इलेक्ट्रॉन्स इन कार्बिन. कार्बिनमध्ये कार्बनच्या भोवती सहा इलेक्ट्रॉन्स आहेत अँड ॲक्ट ॲज अन इलेक्ट्रोफाईल. कार्बोकॅटायनमध्ये सहा, कार्बेनियॉनमध्ये आठ, कार्बन फ्री रॅडिकलमध्ये सात आणि कार्बिनमध्ये आता सहा इलेक्ट्रॉन्स आहेत. फॉर एक्झाम्पल सी सम एक्झाम्पल्स हियर. दिस इज CH2 मिथिलीन कार्बिन. दिस इज मिथिलीन ग्रुप. दिस इज डायक्लोरोकार्बिन इज द फर्स्ट कार्बिन विच इज डिस्कवर्ड. डायक्लोरोकार्बिन विल सी देअर स्ट्रक्चर्स. देर आर टू टाइप्स ऑफ कार्बिन, सिंगलेट कार्बिन अँड ट्रिपलेट कार्बिन. दिस इज सिंगलेट कार्बिन. व्हाय दिस इज सिंगलेट कार्बिन? बिकॉज टू इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आर ऑन द इन द सेम. हे दोन इलेक्ट्रॉन एकाच ऑर्बिटलमध्ये आहेत म्हणून याला म्हणायचं सिंगलेट कार्बिन. दिस इज ट्रिपलेट कार्बिन. ट्रिपलेट कार्बिनमध्ये हे इलेक्ट्रॉन्स वेगवेगळ्या ऑर्बिटलमध्ये आहेत. हे दोन ऑर्बिटलमध्ये आहेत, इथं एकाच ऑर्बिटलमध्ये आहेत. ज्यावेळेला दोन्ही इलेक्ट्रॉन एकाच ऑर्बिटलमध्ये असतील त्याला म्हणायचं सिंगलेट कार्बिन. ज्यावेळेला हे इलेक्ट्रॉन्स वेगवेगळ्या ऑर्बिटलमध्ये असतील त्याला म्हणायचं ट्रिपलेट कार्बिन. इन द ग्राउंड स्टेट ए सिंगलेट कार्बिन हॅज ए पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन ए सिंगल ऑर्बिटल, फेअर ॲज द ट्रिपलेट हॅज टू अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स ईच ऑक्युपाईंग ए सेपरेट ऑर्बिटल. मी जसं आता सांगितलं की सिंगलेट कार्बिनमध्ये दोन्ही इलेक्ट्रॉन एकाच ऑर्बिटलमध्ये असतील, तर ट्रिपलेट कार्बिनमध्ये इलेक्ट्रॉन्स हे वेगवेगळे ऑर्बिटल असतील. सिंगलेट कार्बिन असेल किंवा ट्रिपलेट कार्बन असेल, त्या दोन्हीमध्ये कार्बनचं हायब्रिडायझेशन मात्र SP2 असेल. कार्बन इज SP2 हायब्रिडाइज्ड. विल सी स्टेबिलिटी. ट्रिपलेट कार्बिन्स आर मोर स्टेबल दॅन सिंगलेट कार्बिन. दिस इज फायनल. ट्रिपलेट कार्बिन्स आर मोर स्टेबल दॅन सिंगलेट कार्बिन. हिअर द some examples of carbene are given. CH2 is highly stable, then CF2, then CaCl2, then CbR2.
Next reaction intermediate, that is nitrene. We'll see what is meant by nitrene. A nitrene or imine is a neutral univalent nitrogen species. Nitrene मध्ये nitrogen हा univalent आहे, monovalent आहे, एकच valency आहे. Here this is structure RN or like this. आता याच्यामध्ये कसं दाखवलंय, हे दोन इलेक्ट्रॉनचे पेअर आहेत किंवा हे इलेक्ट्रॉन इथले जे दोन इलेक्ट्रॉन्स आहेत, एक इथं आहे आणि एक इथं आहे. इथं दोन्ही एकत्र आहेत आणि इथं वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. बोथ आर नायट्रिन्स. नायट्रोजन ॲटम हॅज 6 इलेक्ट्रॉन्स इन इट्स व्हॅलेन्स लेवल अँड देअरफोर कन्सिडर्ड ॲज इलेक्ट्रॉन डिफिशियंट सेंटर अँड इट वर्क्स ॲज अन इलेक्ट्रोफाईल. नायट्रोजनच्या शेवटच्या कक्षेत 6 इलेक्ट्रॉन आहेत नायट्रिनमध्ये, म्हणून तो इलेक्ट्रॉन डिफिशियंट आहे, म्हणून तो इलेक्ट्रोफाईल म्हणून काम करतो. एक्झाम्पल्स, द सिम्पलेस्ट नायट्रिन HN इज कॉल्ड इमिडोजीन. इमिडोजीन इज द फर्स्ट एक्झाम्पल, सिम्पलेस्ट एक्झाम्पल ऑफ नायट्रिन. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ इमिडोजीन. We'll see its structure in short. Singlet nitrine, triplet nitrine. Singlet nitrine मध्ये जे दोन पेअर आहेत ते वेगवेगळ्या ऑर्बिटलमध्ये आहेत आणि ट्रिपलेटमध्ये 3 ऑर्बिटलमध्ये आहेत. एका ऑर्बिटलमध्ये 2 आणि 2 ऑर्बिटलमध्ये 1 1 ट्रिपलेट. सिंगलेटमध्ये 2 2, ट्रिपलेटमध्ये 2 प्लस 1 प्लस 1. दिस इज RN, दिस इज RN. सी हियर इन दिस एक्झाम्पल, two electrons are here in this orbital. Here there are 2 electrons which are present here. In this there is pair of electron here and there are 2 single electrons. आणि अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आपण दाखवलेलं आहे. Here this is complete structure of nitrene. In singlet, nitrogen is sp2 hybridized. In triplet, carbon is again sp2 hybridized. In singlet, non-bonding electrons have opposite spin, occupy sp2 orbital. And non-bonding electrons have same spin, occupy an sp2 and p orbital. Angle आहे, bond angle आहे 100 ते 110. आणि triplet मध्ये bond angle आहे 130 ते 150. The last reaction intermediate, that is benzyne. A benzyne is a benzene molecule that contains a theoretical triple bond. Benzene molecule that contains a theoretical triple bond is called benzyne. This is structure of benzyne. This is benzyne. Benzene with a triple bond, which is called as benzyne. We'll see its structure. This is the structure of benzyne. Benzyne has a triple bond, but this triple bond is not like normal triple bond that results from interaction of p orbitals. Because of this results from the weak interaction of sp2 hybrid orbitals lying in the plane of the ring. Due to this reason this triple bond is not linear and this makes benzyne highly reactive. Remember only the structure of benzyne here. This is the structure of benzyne. Remember this structure only, which is like this. This is the structure now. Bond lengths and bond angles are given here. In fact, bond length is, single bond length is 1.38, triplet is 1.26. These are bond lengths in benzyne. So friends, this is all about the reaction intermediates. एकूण त्या ठिकाणी 6 reaction intermediates आपल्या सिलेबसला दिलेले आहेत. कार्बोकॅटायन कार्बन पॉझिटिव्ह, कार्बॅनियॉन कार्बन निगेटिव्ह, कार्बन फ्री रॅडिकल इट इज न्यूट्रल इलेक्ट्रॉन डिफिशियंट कार्बिन विथ सिंगल इलेक्ट्रॉन. कार्बोकॅटायनमध्ये 6 इलेक्ट्रॉन्स, कार्बॅनियॉनमध्ये 8 इलेक्ट्रॉन्स, कार्बन फ्री रॅडिकलमध्ये 7 इलेक्ट्रॉन्स. त्याच्यानंतर कार्बिनमध्ये 6 इलेक्ट्रॉन्स डायव्हॅलेंट आहे,
नाइट्रीन मध्ये परत 6 इलेक्ट्रॉन्स मोनोवेलेंट आहे आणि बेंझाइन मध्ये एक ट्रिपल बॉन्ड आहे. दीज आर सम इम्पॉर्टंट पॉइंट्स रिगार्डिंग ऑल दीज स्ट्रक्चर्स. सो हियर वी विल स्टॉप. थैंक यू ऑल. हे दोन्ही व्हिडिओ पहा. दोन्ही व्हिडिओमधली माहिती एका वहीमध्ये लिहून काढा. काल आपण एक स्लाईडचे एक ग्रुप पाठवलेला आहे बिप मॅप फॉर्मॅटमध्ये. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर एक पाठवलेला आहे. त्याच स्लाईड्स आहेत, त्या लिहून घेण्यासाठी पाठवले होते. सो इन द नेक्स्ट वी विल सी इलेक्ट्रॉन मोबिलिटी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इलेक्ट्रॉन मोबिलिटी पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये इंडक्टिव्ह इफेक्ट, त्याच्यानंतर मेझोमेरिक इफेक्ट आणि हायपर कॉन्ज्युगेशन आपण डिस्कस करणार आहोत.